नमस्कार मित्रांनो. तुमच्याकडे जे आहे त्याची किंमत तुम्हाला तेव्हाच कळते जेव्हा ते तुमच्याकडे नसतं. तो आरशासमोर उभा होता. विस्कटलेले केस, डोळ्याखाली आलेली काळी वर्तुळं आणि चेहऱ्यावर स्पष्ट दिसणारा थकवा. विनायक एका मध्यमवर्गीय कुटुंबाचा कणा, पण आज तो कणा जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली वाकत चालला होता. विनायकचं आयुष्य एखाद्या साध्या मराठी घरासारखं होतं. सकाळी लवकर उठणं, डबा भरणं आणि लोकलच्या गर्दीतून ऑफिसला जाणं हे त्याचं रोजचं रुटीन होतं. त्याचं घर छोटं होतं, पण प्रेमाने भरलेलं होतं. पत्नी सुमित्रा आणि छोटा मुलगा आयुष. सुमित्रा घर सांभाळायची आणि आयुष आपल्या बाल लीलांनी घर जिवंत ठेवायचा. विनायकसाठी हेच त्याचं विश्व होतं. संध्याकाळी घरी आल्यावर सुमित्राने दिलेला तो वाफाळलेला चहा आणि आयुषचा तो गोड आवाज यातच विनायकचा सगळा थकवा पडून जायचा. आयुष्य शांत, संथ पण सुखी चाललं होतं. हळूहळू काळ बदलला. गरजा वाढल्या आणि त्यासोबतच महागाई सुद्धा. विनायकच्या मनात एक भीती घर करू लागली. घराचा हप्ता, मुलांचं शिक्षण, आजारपण आणि समाजात टिकून राहण्यासाठी करावा लागणारा खर्च. त्याला वाटू लागलं की हे सगळं मी एकटाच का ओढतोय. त्याच्या मनात कृतज्ञतेची जागा आता तक्रारीने घेतली होती. त्याला वाटायचं घरचे लोक फक्त मागण्या करतात, पण कोणीच माझ्या मेहनतीची किंमत समजत नाही. त्याला आता त्याचं घर न वाटता एक जबाबदारीचं केंद्र वाटू लागलं होतं. विनायकने स्वतःच्या सुखाचा आणि शांततेचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. त्याने ओव्हरटाईम सुरू केला. तो घरात असायचा, पण मनानं तिथे नसायचा. सुमित्राने काही विचारलं तर तो चिडायचा. आयुष खेळायला आला तर त्याला तो ओरडायचा, मला त्रास देऊ नका, मला काम करू द्या. हे त्याचं रोजचं वाक्य झालं होतं. त्याने स्वतःभोवती एक अदृश्य भिंत उभी केली होती. त्याचा हसता खेळता चेहरा आता एका चिडचिड्या माणसाच्या मुखवट्याखाली दबला गेला होता. तो पैशाच्या मागे इतका धावू लागला की त्या धावण्यात तो कोणाला मागे सोडतोय याचं त्याला भानच राहिलं नाही. आता विनायकच्या घरात पूर्वीसारखा आनंद राहिला नव्हता. सुमित्रा आता त्याला काही बोलायला घाबरू लागली होती. आयुषने त्याच्याशी खेळणं सोडून दिलं होतं. घरात एक प्रकारची स्मशान शांतता असायची. विनायकला वाटायचं की तो हे सगळं त्यांच्यासाठीच करतोय, मग ते त्याला समजून का घेत नाहीत. एक दिवस ऑफिसमध्ये कामाचा खूप ताण होता. बॉसने सर्वांसमोर त्याला अपमानित केलं होतं. विनायक खूप संतापला होता. तो घरी आला आणि घराचं दार जोरात आदळलं. नेमका त्याच वेळी आयुष त्याच्याकडे धावत आला आणि म्हणाला, बाबा, मला हा गृहपाठ समजत नाही, प्लीज मदत कराल का. विनायकचा संयम तुटला. तो जोरात ओरडला, जा इथून, तुला समजत नाही का मी किती टेन्शनमध्ये आहे. दिवसभर मरमर काम करतो आणि घरी आल्यावर तुमची कटकट सुरू होते. जा तुझ्या खोलीत. आयुषचे डोळे भरून आले. तो काहीच न बोलता मान खाली घालून आपल्या खोलीत निघून गेला. रात्रीचे 2 वाजले होते. विनायकला झोप येत नव्हती. त्याचं डोकं दुखत होतं. त्याला स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागला. मी एका लहान मुलावर का ओरडलो असेल, हा विचार त्याला सतावत होता. तो हळूच आयुषच्या खोलीत गेला. आयुष शांतपणे झोपला होता, पण त्याच्या गालावर वाढलेल्या अश्रूंच्या खुणा होत्या. त्याच्या उश्याशी त्याची वही उघडी पडली होती. विनायकने कुतूहलाने ती वही उचलली. आयुषने आजच्या गृहपाठाचा निबंध लिहिला होता आणि त्या निबंधाचं नाव होतं, या गोष्टी सुरुवातीला वाईट वाटतात पण प्रत्यक्षात खूप चांगले असतात. विनायक वाचू लागला. मला कडू औषध घ्यायला आवडत नाही, पण ते मला बरं करतं म्हणून मी त्याचा आभार मानतो. मला माझी अलार्म घड्याळ आवडत नाही, कारण ती मला झोपेतून उठवते, पण ती वाजते. याचा अर्थ असा, आजचा नवा दिवस बघायला मी जिवंत आहे. आणि शेवटच्या ओळीने विनायकच्या काळजाचा ठोका चुकला. मला माझ्या बाबांचा राग आवडत नाही. खूप रडू येतं मला, पण मी देवाचे आभार मानतो की माझ्याकडे बाबा आहेत. कारण माझा मित्र समीर सांगत होता की त्याचे बाबा देवाघरी गेलेत. तेव्हापासून तो कधीच खेळण्यासाठी हट्ट करत नाही. माझे बाबा माझ्यासाठी कष्ट करतात, माझ्यावर प्रेम करतात, म्हणून मी खूप नशीबवान आहे. त्या एका निबंधाने विनायकच्या डोळ्यातील पडदा बाजूला सारला गेला. त्याला जाणीव झाली की ज्या जबाबदाऱ्यांकडे तो ओझं म्हणून बघत होता त्या प्रत्यक्षात त्याच्या आयुष्यातल्या सर्वात मोठ्या देणग्या होत्या. घराचा खर्च आहे याचा अर्थ त्याच्याकडे हक्काचं घर आहे. नातेवाईक येतात जातात याचा अर्थ तो जगात एकटा नाही. मुलाच्या शिक्षणाची काळजी आहे याचा अर्थ त्याचं अंगण मुलाच्या आवाजाने जिवंत आहे.
त्याने गेल्या काही महिन्यात पैसा कमावण्याच्या नादात आपल्या कुटुंबाचं हसू गमावलं होतं. त्याने आपल्या मुलाचा विश्वास गमावला होता, पत्नीला सुद्धा गृहीत धरलं होतं. ही खूप मोठी किंमत होती. विनायकने आयुषला जवळ घेतलं. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण ते आता दुःखाचे नव्हते, तर ते होते जाणीवेचे. त्याने त्या क्षणी ठरवलं की उद्यापासून परिस्थिती बदललेली असेल. कदाचित कर्ज तसंच असेल, काम तसंच असेल, पण तो स्वतः बदलेल. दुसऱ्या दिवशी सकाळी विनायक लवकर उठला. त्याने सुमित्राला चहा बनवून दिला. ती आश्चर्याने त्याच्याकडे बघत राहिली. त्याने आयुषला उठवलं, त्याला मिठी मारली आणि त्याची माफी मागितली. त्याच्या चेहऱ्यावरती चिडचिड आता गायब झाली होती. त्याने कामाला जाण्यापूर्वी देवाच्या फोटोसमोर हात जोडले आणि पहिल्यांदाच तक्रार करण्याऐवजी म्हटलं, देवा, माझ्याकडे जे काही आहे त्यासाठी तुझे मनापासून आभार. विनायक आता पुन्हा एकदा त्याच लोकलने प्रवास करतो, त्याच गर्दीत धक्के खातो, पण आता त्याच्या मनावर ओझं असतं. त्याला माहीत आहे की घरी त्याची वाट बघणारं एक सुंदर कुटुंब आहे. मित्रांनो, समस्या कधीच संपत नाही. आयुष्यात चढ उतार हे येणारच, पण जर आपण आपल्या समस्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन जर बदलला तर त्याच समस्या आपल्याला आशीर्वाद वाटू लागतात. लक्षात ठेवा, तुमच्याकडे जे आहे ते मिळवण्यासाठी आजही कित्येक लोक देवाला रोज साकडं घालतात. म्हणून तक्रार करणं सोडा आणि कृतज्ञ राहायला शिका, कारण तुमची नजर बदलली की तुमचं जग आपोआप बदलतं. विनायकच्या आयुष्यात आता शांतता होती, कारण त्याने ओझ्याखाली दबण्यापेक्षा त्या ओझ्याला प्रेमाचं नाव दिलं होतं. मित्रांनो, कथा कशी वाटली नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन कथांसाठी विकी कथा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.